should be the value of theta in figure that will make the motion of 900 Newton block down the plane to independent. The coefficient of friction for all contact surface is 1/3. या डायग्राममध्ये या क्वेश्चनमध्ये ही डायग्राम दिलेली आहे. डायग्राममध्ये 2 ब्लॉक्स दिलेले आहेत. वेट ऑफ ब्लॉक 1 इज 300 न्यूटन अँड वेट ऑफ ब्लॉक 2 इज 900 न्यूटन. ब्लॉक 1 इज प्लेस्ड ऑन ऑफ ब्लॉक 2. Both blocks are inclined surface which has an angle theta. तर ब्लॉक 1 साठी ही डायग्राम फ्री बॉडी डायग्राम आपण काढलेली आहे. यामध्ये 300 न्यूटन हा फोर्स अप्लाइड होतो. यामध्ये 2 कंपोनंट्स पडतात. तर बाय जिओमेट्री इथं अँगल असेल तर इथं पण अँगल येतो, म्हणून जिकडे अँगल तिकडे कॉस, म्हणून इथं कॉस 300 कॉस थिटा आणि इकडे 300 साइन थिटा. आणि T is a tension by cable and normal reaction is applied inclined to perpendicular and friction या डायरेक्शन मध्ये जाते. तर या बॉडीचा या फ्री बॉडी डायग्राम मध्ये कंडिशन ऑफ इक्विलिब्रियम समेशन ऑफ f of x is equals to 0. जर फोर्स वरच्या डायरेक्शनला जात असेल तर प्लस आणि फोर्स खालच्या डायरेक्शनला जात असेल तर मायनस, आणि फोर्स या डायरेक्शनला जात असेल तर प्लस आणि फोर्स या डायरेक्शनला जात असेल तर मायनस. म्हणून T1 मायनस F1 मायनस 300 साइन थिटा T मायनस रिप्लेस बाय फ्रिक्शन म्यू एस इंटू N1 मायनस 300 साइन थिटा. T इज इक्वल्स टू फ्रिक्शनची व्हॅल्यू दिली, म्यू एसची व्हॅल्यू दिलेली आहे 1/3 इंटू N1 बाय 300 साइन थिटा. त्याला आपण इक्वेशन 1 नाव देऊ. म्हणजे समेशन ऑफ Fy इज इक्वल्स टू 0. N1 मायनस 300 कॉस थिटा N1 इज इक्वल्स टू 300 कॉस थिटा. आता फ्री बॉडी डायग्राम सेकंड ब्लॉकमध्ये कंडिशन ऑफ इक्विलिब्रियमचा यूज करून कंडिशन ऑफ इक्विलिब्रियम समेशन ऑफ f of x is equals to 0. F1 plus F2 minus 900 sin theta is equals to 0. Replaced by mu s into N1 plus mu s into N2 minus 900 sin theta is equals to 0. mu s कॉमन मध्ये घ्यायचं. mu s N1 plus N2 minus 900 sin theta is equals to 0. N1 plus N2 is equals to 900 sin theta. mu s अपॉन मध्ये जाते. N2 is equals to 900 sin theta minus N1 upon mu s. N2 is equals to 900 sin theta minus N1 ची व्हॅल्यू आपण काढलेली आहे 300 cos theta divided by mu s ची व्हॅल्यू 1/3. N2 is equals to 900 into 3 sin theta minus 300 cos theta. 900 3 ला मल्टिप्लाय करायचं equals to 900 sin theta minus 300 cos theta divided by 1/3. N2 is equals to 900 into 3 sin theta minus 300 cos theta. N2 is equals to 900 ने 3 ला डिवाइड करायचं 2700 sin theta minus 300 cos theta. Summation of f of y is equals to 0. N2 minus N1 minus
900 cos theta is equals to 0. n2 ची व्हॅल्यू आपण काढलेली 2700 sin theta minus 300 cos theta minus n1 ची व्हॅल्यू पुन्हा काढलेली 300 cos theta minus 900 cos theta is equals to 2700 sin theta minus 1500 cos theta. 1500 cos theta is equals to 2700 sin theta. Tan theta is equals to 1500 upon 2700. Theta is equals to tan inverse 1500 upon 2700. Theta is equals to, after solving, 9 to 29.05.